स्टेट बँक ऑफ इंडिया ज्युनियर असोसिएट कस्टमर सपोर्ट अँड सेल्स 5,000 पदांची भरती करणार आहे. ही भरती SBIच्या देशभरातील शाखांमध्ये केली जाणार आहे. या पदांसाठी ऑनलाईन अर्ज सध्या सुरू झाले आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 मे आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार SBI.com इन बँक SBI करिअर्स या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. जर तुम्हाला या पोस्टसाठी अर्ज करायचा असेल तर पदाची माहिती जाणून घ्या. कोणत्याही विषयातून पदवीधर उमेदवार या पदांवर अर्ज करू शकतात. वयोमर्यादा 20 ते 28. निवड प्रक्रिया. अर्जाची फी ₹750 आहे. पगार 17,900 ते 47,920 रुपये इतका होईल, परंतु सुरुवातीला ₹19,900 अर्ज कसा करावा. इच्छुक आणि पात्र उमेदवार SBI.co.in बँक SBI करिअर्स या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्याशिवाय खाली दिलेल्या लिंकवर